एकनाथ खडसेंना ज्या पक्षाने मोठं केलं त्या पक्षाशी देखील ते एकनिष्ठ राहू शकले नाही, तर ते काय आम्हाला खोक्याचे आरोप करतील असा टोला जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी लगावला आहे. आज जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघासाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेल्या गुलाबराव पाटलांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना खडसे यांनी जळगावचे तूप साताऱ्याच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून कशा पद्धतीने दूध संघाचा विकास झाला याबद्दलची भावना बोलून दाखवली. दूध संघामध्ये गेल्या काही वर्षांपासून तूप लोणी या संदर्भातील मोठा भ्रष्टाचार झालाय. ही सर्व परिस्थिती पाहता आम्ही पहिल्यांदाच या मतदान प्रक्रियेत सहभाग घेत असल्याची प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि या ठिकाणी मतदान आम्ही केलेलं आहे आणि निश्चितपणाने आमचा विश्वास आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलचा दणदणीत विजय होणार आहे. विरोधी पक्षाच्या वतीने सुद्धा विजयाचा दावा केलेला जातो आहे. हारण्याकरता कोणीच उभा राहत नाही, प्रत्येकजण दावा करतो, पण प्रचाराच्या आणि लोकांच्या उत्साहावरून अंदाज लावता येतो आणि आम्हाला असा अंदाज आहे की लोकांच्या प्रतिसादामुळे आणि लोकांच्या उत्साहामुळे निश्चितपणाने आमचा विजय होईल. भाऊ, या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपांचं राजकारण खूप रंगलं, खूप प्रतिष्ठेची करण्यात आली निवडणूक. बिनविरोधच्या दिशेने सुरुवातीला चर्चा झाल्या, पण थेट आता डायरेक्ट सामना आहे. आता त्या गोष्टींची चर्चा करण्याचा अर्थ नाही आहे, उद्या निकाल आहे. आता खडसेंनी काल पत्रकार परिषदेमध्ये एक आरोप केला की सत्ताधारी गटाकडून आता खोके काढले जातील, पेट्या काढल्या जातील, पण मतदार जो आहे तो विकासाच्या बाजूने आहे, विकासाला कौल देतील. टोला लगावला भाऊ त्यांनी. विकास केला ना, आपलं तूप साताऱ्याला ठेवलं, आज विकास झाला दूध फेडरेशनचा. एकही कोल्ड स्टोरेज नव्हतं ना जळगाव जिल्ह्यात, इथलं तूप डायरेक्ट साताऱ्यात पाठवलं आणि 15 रुपये किलो भाडं भरलं त्याचं. हा फार मोठा विकास झालाय. तो त्यांनी असंही म्हटलंय की खोके आणि पेट्या निघतील. अहो, त्यांना दुसरं राहिलं काय भांडवल? स्वतः पक्षांतर केलं आणि आम्हाला बोलून काय उपयोग? आम्ही तर शिवसेनेतच आहे. 45 वर्षाच्या पक्षाने 3-3 वेळेस मंत्री केलं, विरोधी पक्षनेता केलं, ते त्यांना झाले नाही आणि आम्हाला काय खोके म्हणता? स्वतः तुमचा खोका तपासा तुम्ही. हो, ते असंही म्हणताय की जरी दोन्ही सत्ताधारी मंत्री असले, आमदार असले, पण सहकारातला अनुभव शून्य आहे. आणि आम्ही तर पहिले सांगितलं, मी पहिली निवडणूक लढतोय, मला काही आयुष्यात मी कॉपरेटिव्हची निवडणूक लढलो नाही, सोसायटीची सुद्धा लढलो नाही, पण सगळ्यांनी आग्रह केल्यामुळे आणि हे फेडरेशन आम्हाला वाचवायचं आहे. मधुकर सहकारी साखर कारखाना जसा विकला गेला तसं हे विकलं जाऊ नये याच्याकरता आम्ही उभे आहे. त्यांचं म्हणणं मात्र वेगळं आहे की तूप लोणीच आता इथे दिसतंय म्हणून सगळे आले. ते असं 75 रुपये किलो तूप कोणी विकलं? गुलाबराव पाटील तर नव्हता ना तिथे. गुलाबराव पाटीलच्या वेळेस जर कधी तसं होईल ना, पहिल्या दिवशी राजीनामा देणारा माणूस मी असेल. ओके.